जानू तू तू तुझ्या ताब्यात असलेल्या या किर्लोस्करांच्या त्या तिजोरीच्या किल्ल्या त्या भैरवीला देऊन टाकलेस. आधीच आपल्या हातून ते पेपर्स गेलेलेच आहेत, आज तू त्या किल्ल्याही त्यांना देऊन आलीस. वा, मग आपल्या हातात काय उरलं आता? बरंच काही आहे सुमित, मी काही वेडी नाहीये इतक्या सहजासहजी आपल्या हातातली बाजी दुसऱ्याला देऊन टाकायला. जानू, मला थोडस कळेल असं बोलशील का? बोलते ना, बोलते. ए आत ये रे. आता हे कोण? आपलाच माणूस आहे हा, पैशासाठी काही करू शकेल आणि याच्याच मदतीने मी भैरवी नावाच्या वाघिणीची शिकार करणार. म्हणजे भैरवीच्या खोलीत जाऊन तिजोरीच्या साव्या लंपास करायच्या, कळलं? हा तिजोरी उघडेल, त्यातले सगळे पैसे दागिने सगळं चोरेल आणि तेवढ्यात मी त्याला पाहिन योगायोगानं पाहिल्यासारखं आणि मग आरडाओरडा करेल, सगळे येतील, याला प्रश्नांचा भडीमार करून सोडतील आणि तेव्हा भैरवी ताईंनी ह्याला हे करायला सांगितलं असं हा म्हणेल. होणार आहे वाईची. आणि मग सगळे प्रश्न आपोआपच सुटतील, नाही का? माय माय माय, ग्रेट प्लॅन आहे जानू. नाही पण कागदपत्रांवर अजून भैरवीच्या सह्या नाही झालेल्या जानकी. सुमेध, या क्षणाला परिस्थिती आपल्या हातून निसटून चालली, त्यामुळे त्या भैरवीला काही दिवस तुरुंगातच चढू देत आणि नंतर तिथल्याच एखाद्या इन्स्पेक्टर कडून तिच्याकडून सह्या करवून घेऊ. तिजोरी फोडण्याचा शुभ मुहूर्त कधीचा? आजच रात्री.